मराठी लघुलेखन 100 शब्द प्रति मिनिट। स्टार्ट। मित्र हो पॅरा, आज आपल्या समवेत उपस्थित राहून इंदिरा गांधी विकास संशोधन संस्थेचे उद्घाटन करताना मला अतिशय आनंद होत आहे। पॅरा, इंदिराजी यांनी केलेल्या थोर कार्याबद्दलची स्मृती म्हणून प्रगत अशा या संस्थेस इंदिरा गांधी विकास संशोधन संस्था हे नाव दिल्याने मला विशेष आनंद होत आहे। आपल्या देशाच्या विकास कार्यात इंदिराजींनी स्वतःला वाहून घेतले होते। त्यांनी केलेल्या परिश्रमामुळेच गेल्या 2 दशकात आपण लक्षणीय कामगिरी पार पाडू शकलो। पॅरा, आपल्या देशाच्या सर्व थरातील जनतेच्या आशा आकांक्षांची त्यांना संपूर्ण जाणीव होती आणि म्हणूनच त्यासाठी आवश्यक असलेल्या सुदृढ व आत्मनिर्भर अर्थव्यवस्थेसंबंधी त्या सदैव जागरूक होत्या। पॅरा, विकासविषयक कार्याकडे अधिक कल्पकतेने पाहण्याचा त्यांचा दृष्टिकोन होता। देशाला भेडसावणारे गंभीर प्रश्न सोडविताना प्रसंगी धाडसी पाऊले टाकण्यात त्या नेहमीच पुढे राहिल्या। पॅरा, इंदिराजींनी पंतप्रधान पदाची सूत्रे हातात घेतली तेव्हा देशात अन्नधान्याची भीषण टंचाई होती। त्याचवेळी त्यांनी कृषीविषयक धोरणात आमूलाग्र बदल करून सुधारणा घडवून आणण्यास प्राधान्य दिले। त्यांनी केवळ एका दशकातच कृषी क्षेत्रात घडवून आणलेले नाट्यपूर्ण बदल हे त्याचीच साक्ष देतात। पॅरा, देशातील गरिबीशी समर्थपणे मुकाबला करण्यासाठी त्यांनी विकासविषयक योजनांमध्ये अधिक क्रांतिकारक व मौलिक बदल घडवून आणले। दुर्बल, गरीब व पददलितांच्या प्राथमिक गरजा भागविण्यासाठी त्यांनी गरिबी हटाव कार्यक्रम हाती घेतला। आत्मनिर्भर होण्यासाठी तसेच सामान्य माणसांचे प्रश्न सोडविण्यासाठी विज्ञान व तंत्रज्ञान यांचा उपयोग व्हावा अशी त्यांची धारणा होती। म्हणूनच त्यांनी भारतीय विज्ञान व तंत्रज्ञानाच्या नव्या आदर्शांची सदैव जपणूक केली। पॅरा, त्यानंतर इंदिराजींनी 6व्या पंचवार्षिक योजनेपासून विकासविषयक औद्योगिक धोरणाचे सुसूत्रीकरण करण्याच्या दिशेने पावले उचलली। पॅरा, इंदिराजींच्या या शान वाढविणाऱ्या कार्याची जपणूक त्यांची स्मृती म्हणून उभारलेल्या या संशोधन विकास संस्थेने नेहमी केली पाहिजे। देशातील त्याचबरोबर इतर विकसनशील देशातील योजना आणि विकासाच्या बाबींवर व्यापक संशोधन या संस्थेने केले पाहिजे। पॅरा, आपण आतापर्यंत साध्य केलेल्या गोष्टींवर लक्ष देऊन भविष्यातील आपल्या धोरणाला निश्चित आकार देण्यासाठी या संस्थेमार्फत आपल्याला महत्त्वाची भूमिका बजवावयाची आहे। स्टॉप।